Hello students, today we are going to study in class 6 science. The chapter is diversity in living things and their classification. You know, our geographical condition of our country or our world or earth is very different at very all places. And according to this geographical condition, all the living beings exist in all different conditions. And according to that geographical condition, all living beings survive over there because we have ability to adjust ourselves according to the surrounding. म्हणजे आपल्या आजूबाजूला असलेला जो परिसर प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळा असतो. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाहायला मिळतात. कुत्रा, मांजर वगैरे नाही का? पण सगळे प्राणी हे आपल्याकडे जे आहेत ते प्राणी सगळीकडे नसतात. कारण आपल्याकडे काही वाळवंटी प्रदेश आहे, काही टुंड्रा म्हणजे बर्फाळ प्रदेश आहे. पाण्यामध्ये पण सजीव असतात. जंगल प्रदेश असतो, जंगल म्हणजे सगळी झाडं. ग्रासलँड म्हणजे गवताळ भाग. अशा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती वाढत असतात. डिफरंट हॅबिटॅट. हॅबिटॅट मीन्स द प्लेस ऑफ लिव्हिंग म्हणजे राहण्याची जागा. हे हॅबिटॅट्स डिफरंट आहेत. ड्यू टू द डिफरंट हॅबिटॅट्स, different places, different atmosphere over there. Animals and plants also have adjust or have changed themselves to adjust to their surrounding. Therefore, so many plants and animals you will see, that is diversity in all plants and animals. म्हणजे विविधता, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी वनस्पती आपल्याला इकडचे आपल्याकडे अशा प्रकारचे आपल्याला वनस्पती पाहायला मिळतात. बरोबर ना? फुलं, गाजर आहे, ते एक झाड, आंब्याचं झाड दाखवलं आहे, कमळ आहे पाण्यातलं. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती तुम्हाला plants have main two parts of plants, stem and root. Stem is the upper part that is above the soil, above the ground, and root is the part which is below the ground. Now the one which is above the ground, it has again it comes branches, comes leaves, branches फांद्या येतात, फांद्यांवर पानं असतात, then flowers, and these flowers are used for as nothing but the means of reproduction. Reproduction is one of the characteristics of living thing. We have studied in last part. Then flowers are transformed into fruit. फुलापासून फळ बनतं आणि फळामध्ये बिया असतात. बी लावल्यावर नवीन झाड येतं. अशा प्रकारे झाडाची उत्पत्ती होते, प्रजनन होतं. तर अशा झाडाचे हे पार्ट जे आहेत ते आपण पाहणार आहोत पुढील भागामध्ये. तुम्हाला चित्रामध्ये दिसतात कोणते कोणते पार्ट्स आहेत ते. आता पहिला पार्ट त्यातला म्हणजे रूट, मूळ. मूळ हा एक भाग आहे जमिनीच्या खाली वाढतो. रूट होल्ड द सॉइल फर्मली अँकर द प्लांट. होल्ड द सॉइल मीन्स जमिनीला घट्ट पकडून ठेवतं आणि आधार देतं. मूळ जे आहे ते झाडाला आधार देतं. कळलं की नाही? अँड मेन फंक्शन ऑफ रूट इज व्हॉट? टू ॲब्झॉर्ब अँड ट्रान्सपोर्ट वॉटर अँड न्यूट्रियन्स फ्रॉम द सॉइल. मुळाकडून काय घ्यायचं? क्षार आणि पाणी शोषून घ्यायचं. हे काम कोणाचं आहे? मुळाचं आहे. म्हणून तर मुळं कशी असतात? डीप बेनेथ द सॉइल, म्हणजे जमिनीमध्ये एकदम खोल खाली असतात की ज्यामुळे त्यांना पाणी क्षार शोषून घेता येतं. Now there are two types of root. See here, taproot and fibrous root. Taproot means what? The main root you will see a main root. This is हरभरा. चणाचं म्हणतो ना आपण, चण्याचं हे रूप आहे. एक मुख्य मूळ असतं and to that main root you will see secondary roots are there on that. Secondary roots म्हणजे उपमुळ दिसतात. And such a type of root is called a taproot. जास्वंद, बनियन म्हणजे आपलं ह्याचं वडाचं झाड आपण म्हणतो, हे द्विदल वनस्पतीमध्ये असतं हे. And fibrous root means what? Thread like roots are there for maize. This is the plant of maize. म्हणजे मका, गवत यांना अशी मुळं असतात पूर्ण धाग्याप्रमाणे. And such are called as fibrous roots. Onion, grass has fibrous root. See, these are also the roots. मुळाचे पण दोन प्रकार पाहिले. ही पण काही मुळं आहेत. मुळांचं मगाशी तुम्हाला दोन कार्य सांगितले की आधार देणे, सपोर्ट देणे आणि क्षार आणि पाणी शोषून घेते. Some of the roots have still one more function is given.
जसं मी इथे काय माहिती ना, कॅरेट आहे, नंतर बीटरूट आहे. यांना अजून एक काम दिलंय. काय काम दिलेलं आहे? तर अन्न साठा करायचं. They have then one more function given of storing food. Therefore we eat this ना. कॅरेट आपण मुळा खातो, आपण बीट खातो, तर त्यांना ते फंक्शन दिलेलं आहे मुळांचं. आता पाहूया आपण स्टेम म्हणजे खोड. Stem is the upper part. Upper part means above the soil, above the ground. The main stem is part when the seed we boom. आपण बी जेव्हा घालतो आपण, after germination of seed, the two parts come. Out of that one part which is above the soil is called as stem. Now the stem has different parts. Stem खोडाचे बघा वेगवेगळे पार्ट असतात. तुम्हाला इथे दिसत आहेत, बड, नोड, इंटर्न, that we are going to study afterwards. Now what is the function of stem? खोडाचं कार्य काय? Stem carries a function of production, conduction and storage of food. म्हणजे अन्न तयार करायचं पण काम करतं आणि त्यानंतर स्टोरेज पण काम करतं आणि कंडक्शन म्हणजे तुम्हाला माहिती आहे पानं अन्न तयार करतात, आपण शिकणार आहोत. पानाने तयार केलेलं अन्न स्टोर करायला पाहिजे की नाही, ते स्टोरेजचं काम. कंडक्शन म्हणजे काय? ते अन्न वहन करायचं, एका भागाकडून दुसऱ्या भाग फांद्यांद्वारे घेऊन जायचं. पानाने तयार केलेलं अन्न फांद्यांद्वारे पूर्ण झाडांना पुरवलं जातं आणि फळांच्या रूपाने साठवलं जातं. कळलं की नाही? तर स्टेमचं ते कार्य. स्टेम कॅरीज आउट फंक्शन ऑफ प्रोडक्शन, कंडक्शन अँड स्टोरेज ऑफ फ्रूट. हे बघा, हे तो जिंजर आहे ना. जिंजर इज नथिंग बट द स्टेम, बट वी ईट दॅट बिकॉज इन दॅट द फूड इज स्टोर्ड. Okay, this is one of the function of stem that give support to the plant. तर मुळं तर देतातच सपोर्ट जमिनीखाली. स्टेम जे आहे ते आंब्याचं झाड बघा तुम्हाला दिसतंय किती मोठं आहे बघा, जाड खोड आहे. काय एवढं जाड होतं ते? हळूहळू त्याचा आकार वाढत जातो आणि पूर्ण झाडाला आधार देण्याचं त्याला काम आहे. Stem gives support to the all remaining parts, that flowers, then branches, leaves. हा कसं पसरलेलं आहे झाड पूर्ण, मग एवढा पूर्ण पसारा उभा राहायला पाहिजे ना स्ट्रॉंग. दॅट इज वन ऑफ द फंक्शन ऑफ स्टेम. अँड द अदर फंक्शन इज द प्रजनन म्हणजे पुनरुत्पादन, रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन करणारे पण काही आहेत प्लांट्स. आता बटाटा बघा, तुम्ही बटाट्यावर डोळे पाहिले असतील. बटाट्यावर बघा डोळे येतात म्हणजे कोंब येतात, बटाट्याचे डोळे. तुम्ही जर तो कोंब कापून लावलेत ना, त्यापासून नवीन बटाटे येतील. And that is the function called as reproduction given to the stem. In some plant, it has a function of reproduction. Now, another part of the plant, that is leaf, which is most important. Leaves are green, and as they are green, they have the given function of preparing food for all the plants. It plays an important role in production of food. वनस्पतींचं अन्न तयार करतं. आपण पहिल्या पाठामध्ये पाहिलं, ग्रोथसाठी नाही का अन्नाची गरज असते. वनस्पती स्वतः अन्न तयार करतात. While in the process of photosynthesis, plants take water and mineral from soil and carbon dioxide from air, and in sunlight they produce food for all of us and for themselves also. That process is called as photosynthesis. And during photosynthesis they give out oxygen which we absorb. We exhale carbon dioxide during our respiration. That carbon dioxide is absorbed by plants and they give us oxygen. That's why आपण म्हणतो ना झाडे लावा. का म्हणतो आपण? Because they give us oxygen to us. And there are two types of leaves. Leaves मध्ये पण दोन टाइप आहेत. पानांचे दोन प्रकार आहेत. सिंपल लीफ अँड कंपाऊंड लीफ. साधे पानाने सिंपल लीफ म्हणजे ऑन वन स्टेम किंवा एका फांदीवर एकच पान जेव्हा असतं, that is called as simple leaf. But when on one stem there is one branch, on that if small leaves are there, then it will be called as compound leaf. चिंचेचं पान असतं ना, चिंच, गुलमोहर, त्यांची पानाची संयुक्त पाने असतात. Now we'll see the next part, flower. This is most important part which is used or which is mean for the reproduction and attractive part. वेगवेगळे रंग त्याचे फुलाचे असतात, वेगवेगळे वास असतात आणि त्या वासामुळे भुंगा आकर्षिला जातो, कीटक आकर्षिले जातात. Insects are attracted towards the flower due to their color and their different nice smell. मग फुलाचं कार्य काय आहे? प्रजनन क्रियेतील. It is mean of the reproduction process, because from the flower is converted into fruit, and fruit contains seed, I told you, and due to seed we get new plant. Okay,
Flower is an important mean of reproduction. Next is the fruits. What about fruits? All of you know fruits have different shapes and fruit contain one or more seeds. काही फळामध्ये एकच बी असते, काही मध्ये अनेक बिया असतात. तुम्हाला माहितीच आहे सर्व फळ आंबामध्ये एकच असते बघा, डाळिंबामध्ये अनेक असतात किंवा हे आपले पपई आहे अनेक बिया असतात. अँड पॉड ऑफ द कोणते एखादं म्हणजे पॉड आपलं असेल किंवा बीन्स आणि पीज हे तुम्ही जर लावलं तर ते सुद्धा काय फळच आहे, पण त्यांच्यापासून रोप तयार होतं. म्हणजे आपण घेवडा वाटाणा वगैरे ती सुद्धा त्यांच्या शेंगा ही फळच आहेत. ठीक आहे. नाव next part we'll see that is about plants. Plants are called autotrophic. I told you just now. Plants prepare food for themselves and for us also. वनस्पती हरितद्रव्याच्या मदतीने सूर्यप्रकाशामध्ये अन्न तयार करतात. या चित्रात तुम्हाला दिसत असेल. सगळ्याच वनस्पती, हिरव्या वनस्पती अन्न तयार करतात by the process of photosynthesis. And therefore, the green plants are called autotrophic. म्हणजे स्वतः अन्न तयार करतात म्हणून त्यांना म्हणतात autotrophic. But there are some plants, heterotrophic they are called as, because even though they are plants like fungus, laranthus, dodder, they do not prepare food. फंगस म्हणजे बुरशी. हे बघा पहिल्याच्या बुरशी आहे. नंतर भूछत्र आहे बघा, तुम्हाला पावसाळ्यामध्ये कुजलेल्या लाकडांवर दिसेल हे भूछत्र. किंवा हे बाणगुळ बघा आंब्याच्या झाडावर येतं, लॅरॅन्थस. कॉस्क्युटा म्हणजे अमरवेल, हिरव्या वनस्पतीवर ही पिवळी वेल वाढते. हे काय करतात? बुरशी बघा आपल्या घरातल्या पदार्थांवर वाढते, कारण तिच्यामध्ये अन्न तयार करण्यासाठी हिरवं हरितद्रव्य नाहीये. इट डझंट हॅव क्लोरोप्लास्ट. मग आपल्या खाण्याच्या पदार्थावरती बुरशी वाढते. इट ग्रो ऑज अवर फूडी सबस्टन्सेस. इट टेक्स द सबस्टन्स फ्रॉम देअर our food is substance it takes and then our substance decays. आपला पदार्थ खराब होतो, बरोबर ना. हे पण पानगुळ सुद्धा आंब्यावर वाढतं आणि त्यातून अन्न घेतं, आंब्याची वाढ खुंटते. तसंच बुरशीचं अमरवेल सुद्धा त्याच्या बारीक बारीक तिला चुसक असतात, ती त्या झाडामध्ये खूप असते आणि मग त्यातून अन्न घेते. Such plants are called heterotrophic plants. There are some plants called insectivorous. Insectivorous plants means what, दलदलीच्या प्रदेश, मडी रिजन, दलदलीच्या प्रदेशामध्ये या वनस्पती वाढतात. Now in muddy region there are some deficiency of some ingredients, what we will call nutrients, म्हणजे प्रथिनांची कमी असते अशा दलदलीच्या प्रदेशामध्ये. त्यामुळे त्या वनस्पतींना प्रथिन मिळत नाहीत. आणि प्रोटीन्स इज रिक्वायर्ड फॉर द ग्रोथ ऑफ इच अँड एव्हरी लिव्हिंग बिंग. पण ते काय करतात मग ह्या वनस्पती? त्या कीटकांना खातात. कसे खातात कीटकांना? Now first plant is pitcher plant. You can see the just jar like mouth of that plant. Then insect sits over there. The plants the lid is getting closed. त्याचं झाकण बंद होतं आणि ते आतमध्ये कीटक पडल्यानंतर ते कीटकाला खाऊन टाकतं. It digests that insect. Same way Drosera also. Drosera दवबिंदू. इथे तुम्हाला हे दिसतात. हे त्याचे शुंडकं जी आहेत त्यांच्यावर ड्रॉप्स असतात. ते चमकतात. कीटक येतो त्याच्यावर बसतो, बसलं की ते फुल त्याला काय करून टाकतं? ट्रॅप करून टाकतं. बघा तुम्हाला याच्यामध्ये दिसेल हे कीटक एकदा बसला की त्याला कसं ट्रॅप करतो ते बघा. मीन्स सच प्लांट्स these are called as insectivorous plants. Means plants are autotrophic. There are some type of plants which are not for them not no possible for making food for themselves are called as heterotrophic and insectivorous plants. Today we'll see here only. We'll stop. Thank you.